आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. खड्डेमय महामार्गामुळे कोकणातील ऊस कारखान्यांवरती जाण्यास विलंब होत आहे. शेतकऱ्यांचा ऊस वाळून मोठं नुकसान होत आहे. शेतकऱ्यांचंही नुकसान या सरकारमुळे होत आहे. त्यांचा शाप या सरकारला बाधणार अशी संतप्त प्रतिक्रिया शिवसेना जिल्हा कार्यकारिणी सदस्य संदीप सरवणकर यांनी दिले. काय म्हणाले सरवणकर पाहूयात. जिल्हा कार्यकारिणी सदस्य संदीप सरवणकर साहेब. सरवणकर साहेब, गेले 2 वर्ष तुम्ही शिवसेनेसोबत आहात. एकंदरीत या पदयात्रेबाबत काय सांगाल? आजच्या या पदयात्रेमध्ये केवळ हा जो प्रक्षोभ दिसतो आहे, रोष दिसतो आहे, हा केवळ रस्ता एक निमित्त आहे. परंतु ह्या आपलं केवळ स्वतःचं हॉस्पिटल चालावं म्हणून जिल्हा आरोग्य सेवेची केलेली हाल, त्यामुळे आणि इकडचे लोक कोल्हापूरला रुग्ण जाऊ नये म्हणून हा खडबडीत ठेवलेला रस्ता, ह्यातून एकच दिसतं आहे की आपला कॉंग्लोमॅग्रेट जो व्यवसाय आहे राजकीय, तो कसा वाढावा ह्याच्याकडे दृष्टिकोन केला जातो आहे. टक्केवारीबद्दल तर बोंबाबोंब आहे, डांगर घोटाळ्याबद्दल बोंबाबोंब आहे, रस्ता निमित्त झालेला आहे. मी एक स्वतः ऊस उत्पादक आहे. माझा ऊससुद्धा घ्यायला इकडचं DY पाटील कारखान्यातले लोक रिलेक्टंट असतात, नाराज असतात, कारण तुमचा रस्ता बरोबर नाही, तुमच्याकडे आमचं पेट्रोल जास्त जातं, तुमच्याकडे आमच्या गाड्यांची वाट लागते, असं त्यांचं उत्तर येतं. आज त्यांच्या जिल्हा बँकेचे मनीष दळवी त्यांचे डायरेक्टर आहेत, ते जाऊन आमच्या रस्त्याबद्दल किंवा आमच्या याच्याबद्दल प्रश्न करत नाही ते DY पाटीलला की तुम्ही ऊस नेला पाहिजे. बराचसा ऊस आमचं सुकत चाललं आहे, बराचसा ऊस जे आता वाटवळ होत चाललं आहे. ऊस उत्पादक बघा, तुम्ही तिथे कॅमेरा मारा, ऊस किती बाहेर काढलेला आहे बघा लोकांनी. आता तो ऊस असाच आम्हाला रस्त्यात टाकावा लागणार आहे, त्याचा काही उपयोग होणार नाही आहे. आज ही परिस्थिती केवळ या रस्त्यामुळे आलेली आहे. इकडच्या रुग्णालयाची अवस्था आहे. अनेक प्रश्न आहेत. सुशांत नाईक साहेबांनी 10 प्रश्न मांडलेले आहेत. एकाही प्रश्नाचं उत्तर आमदार महोदय, प्रतिनिधी महोदय यांचे देऊ शकले नाहीत. स्थानिक लोकप्रतिनिधी केवळ पैशाच्या जीवावर आपण निवडून यायचं आणि नंतर फक्त तो पैसा वसूल करायचा, एवढंच जर फक्त बघण्याचं लोकप्रतिनिधींचं कार्य असेल तर मग मात्र लोकांनी ही दुर्व्यवस्था कायम भोगावी लागेल. ही लोकांची जनजागृती आहे. आमदार याच्यातनं जागा होईल, इकडचे लोकप्रतिनिधी जागे होतील हे आम्ही अपेक्षा करू शकत नाही, पण निदान लोक तरी जागे होतील आणि पुढच्या वेळी येणाऱ्या निवडणुकीत त्यांना धडा शिकवतील. कालच आता तुम्ही बघितलं, जातीवादी पण शिव्या द्यायला लागलेले आहेत. जसे काय हे मोगलाच्या निजामशाहीच्या राज्यातले मराठी होते असे वागायला लागलेले आहेत. आपल्याच मराठ्यांना आणि आपल्याच जातीतल्या लोकांना शिव्या घालायला लागलेले आहेत. एवढा माज आला कुठून? हा पैसा, हा घोटाळ्यातनं माज आलेला आहे. हा घोटाळा आता बंद झाला पाहिजे, हे रस्ते बंद झाले पाहिजे, ह्यातला भ्रष्टाचार बंद झाला पाहिजे. ह्यामुळे ते आपल्याला शिव्या घालायला लागले आहेत, आपल्या लोकांना शिव्या घालायला लागले आहेत, जातीला शिव्या घालायला लागले आहेत. एवढा माज, तो माज उतरवण्याचा फक्त जनतेला अधिकार आहे. म्हणून आम्ही जनतेसमोर, जनतेला सोबत घेऊन हा आम्ही सगळे पक्षीय, सर्व आघाडी, इंडिया ज्या नावाला विरोध आहे त्या सर्व इंडियाच्या लोकांनी आज हा मोर्चा आयोजित केलेला आहे आणि तो यशस्वी झालेला आहे असं माझं म्हणणं आहे. तुम्ही पत्रकारांनीसुद्धा याच्यात लक्ष घातलेलं आहे, त्यामुळे तुमचं धन्यवाद. आज जे आमचे प्रश्न आहेत, प्रक्षोभ आहे, तो लोकांपर्यंत जाऊन दे, जनतेपर्यंत जाऊन दे. आमदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, ते निर्डावलेले आहेत, त्यांना याचं काय वाटणार नाही. त्याची हसतील, खिदळतील, त्यांचं मन रमणार नाही. परंतु त्यांचं मन रमण्यावर आमचे प्रश्न सॉल्व होणार नाही आहेत. आमचे प्रश्न होणार आहे सॉल्व, ते केवळ फक्त आमच्या लोकांकडे, आमच्या नेत्यांनी ते चव्हाट्यावर आणले तरच. म्हणून आम्ही त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो. विनायकजी राऊत साहेब असतील, सतीजी सावंत साहेब असतील, संजयजी पारकर साहेब असतील, अतुल राणे साहेब असतील, आमदार वैभव नाईक असतील, सुशांत नाईक असतील, कायम वैभववाडीच्या साथीला साथ देतात, पाठीला पाठ लावतात आणि उभे राहतात. या सगळ्यांचा आभार मानतो आणि वैभववाडीतर्फे प्रतिनिधित्व स्वरूपात मी माझे काय प्रश्न मांडलेत, अडचणी मांडल्यात, ते तुम्ही स्वीकारल्याबद्दल धन्यवाद. ओके, हे होते सरवणकर साहेब. सर, आता आपल्यासोबत सुशांत नाईक आणि सरवणकर यांनी प्रतिक्रिया दिल्या. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.